नमस्कार, सुनीता पाटील रेसिपी मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मसाला डोसासाठी लागणारा मसाला पावडर। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 50 ग्रॅम बॅडगी मिरची, 25 ग्रॅम तिखट मिरची, 50 ग्रॅम धने, 50 ग्रॅम शेंगदाणा, 50 ग्रॅम डाळिया, 50 ग्रॅम चण्याची डाळ, 50 ग्रॅम उडद डाळ, 2 ग्रॅम दालचिनी, 5 ते 6 लवंग, 3 ते 4 वेलची, 1 चमचा हळद, आवडीनुसार मीठ, तेल। कृतीला सुरुवात करूया। गॅस पेटूया। 50 ग्रॅम बॅडगी मिरची, थोडंसं तेल घालून ते 4 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घेऊया। तेल घातल्यामुळे त्याचा वास येत नाहीये। सर्व बाजूने छान भाजून घ्यायचं आहे। हे सर्व भाजून झालेलं आहे। आपण हे एका साईडला काढून घेणार आहोत। परातीत एका साईडला काढून घेऊया। त्याच कढईमध्ये 25 ग्रॅम तिखट मिरची घालून घेऊया। ही कढई गरम आहे, हे फक्त 3 मिनिटं भाजून घेऊया। आता आपण हे भाजून झालेलं आहे, हे पण एका परातीत एका साईडला काढून घेऊया। आता आपण शेंगदाणा भाजून घेऊया। हे सर्व आपण लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे। हे आपण 4 ते 5 मिनिटं क्रिस्पी होऊपर्यंत शेंगदाणा भाजून घ्यायचा आहे। आपलं शेंगदाणे भाजून झालेलं आहे, हे पण आपण परातीत एका साईडला काढून घेऊया। त्याच कढईमध्ये धने घालूया। धने पण आपण 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत। धने पण भाजून झालेला आहे, छान सुगंध पण सुटलेला आहे। आपण आता हे कढई परातीत एका साईडला काढून घेऊया। त्याच कढईमध्ये चण्याची डाळ, व्यवस्थित हे सर्व जिन्नस छान भाजून घ्यायचं आहे। हे असं आपण 5 ते 6 महिने स्टोर करून ठेवू शकतो।
आपलं चण्याचं डाळ पण भाजून झालेलं आहे, हे पण आपण काढून घेऊया. आता आपण उडद डाळ घेणार आहोत. हे पण 3 ते 4 मिनिटं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. उडद डाळला लालसर रंग आलेला आहे. आता आपण हे पण परातीत काढून घेऊ. दालचिनी, लवंग, वेलची हे फक्त हलकासा रोस्ट करायचं आहे. हे पण आपण काढून घेऊया. हे आपण थंड करून मिक्सरला वाटून घेऊया. थंड झालेला आहे. आता आपण आधी मिरची वाटून घेऊया. सर्व मिरची वाटून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून परत एकत्र वाटून घेऊया. हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावर डाळ्या, हळद, मीठ, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं मिक्सरच्या वाटीमध्ये ग्राइंड करून घेऊया. खूप बारीकही नाही, जाडही नाही, असं मीडियम ठेवणार आहे. हे ग्राइंड केलेलं आहे. आता अजून थोडं घालून परत ग्राइंड करून घेऊया. डोसासाठी लागणारा डोसा मसाला पावडर तयार आहे. अशीच चविष्ट नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.